सरकून घ्या, सरकून घ्या. फिल्म अँड म्युझिक प्रोडक्शन तर्फे मी सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आलेलं पाहुण्यांचं स्वागत. नमस्कार मित्रांनो, आपल्या पहिल्या सॉन्ग बेबीचं फिल्म्स अँड म्युझिकचं कोण आहे ती बाजूला याच्या भरघोस यशानंतर आपण दुसरं गाणं घेऊन येत आहोत. तुला पाहिल्यासारखं वाटतं. तर सर्वात प्रथम मी आपल्या इथे आलेले पाहुणे जे आहेत त्यांचं स्वागत करतो. आपल्या सोसायटीचे अध्यक्ष अशोक शिंदे साहेब आणि सेक्रेटरी अशोक पाटोळे. त्याच्यानंतर आपल्या इथे खास कबोलीवरून आलेले पाहुणे आहेत प्रसाद इंगळे उर्फ गुरुबाई, बजरंग दल अध्यक्ष, तसेच आपल्या सोसायटीतील सर्व रहिवासी. त्याच्यानंतर विश्वासदादा पाटील, मनसे पनवेल उपतालुका प्रमुख, दीपक पाटील, हे पोलीस पाटील आहेत आपल्या रेग्युलर, हे पनवेलमध्ये गाव आहे तिथले. तसेच आपल्या सोसायटीतील सर्व रहिवासी या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या जे सॉन्ग इव्हेंट आहे त्याला सुरुवात करतो. तर सर्वात प्रथम मी आपल्या समोर गाण्याचा जो आहे तो टीजर लावतो, त्याच्यानंतर मग आपण सॉन्ग बघूया.
तर मित्रांनो कसं वाटलं म्हणजे टीजर बघून काय वाटतंय तुम्हाला की काय असेल गाण्यामध्ये कोण बोलू इच्छितो टीजर बघून कोणाला गाण्याचा अंदाज काय येत असेल असं वाटतंय का काय असेल गाण्याचा अंदाज तर आपल्या सोसायटीचे अध्यक्ष जे आहेत अशोक शिंदे यांना विचारतो की टीजर बघून तुम्हाला काय वाटतं काय असेल याच्यावर गाण्याचा अंदाज येत नाही पण असं वाटतंय की याच्या अगोदर कधीतरी त्या लोकांची भेट वगैरे झाली असावी असा अंदाज येतो त्याचा बघूया आपण तुम्ही जे बोललात ते कसं काय योग्य आहे का आहे आणि दुसरा कुणाला तरी विचारतो आपल्या सोसायटीतल्या गाडगे काकी आहेत त्यांना विचारतो काय वाटतं टीजर बघून आपल्या सोसायटीचे महिला मंडळ अध्यक्ष आहेत त्यांना विचारतो काय वाटतं दोन शब्द आवडते आम्हाला काय बोललेले काय वाटतं तुम्हाला अंदाज काय असेल की टीजर मध्ये काय असेल कधीतरी पाहिल्यासारखं वाटतंय टीजर मध्ये त्या दोघांची ओळख असावी पाहिल्यासारखं वाटतंय म्हणजे त्याच्यावर काय हा ओळख आत्महत्या दिले तरी लहान आहे ती लोक तर या ज्या काकी आहेत ना आपल्या खास गावी असतात आणि आता लॉन्च बघण्यासाठी स्पेशल साताऱ्यावरून इकडे येतात दरवर्षी ते गेल्या गाण्यासाठी पण ते तसंच केलं होतं त्यांनी आणि फोन करून सांगत होते की माझं आमचं आलं ते सर्वांनी म्हणजे आम्ही जायला करण्यापेक्षा ते त्यांच्या प्रत्येक नातेवाईकांना फोन करून सांगत होते गाणं बघा त्यांचं एकदा खूप खूप धन्यवाद त्यांच्यामुळेच आपला जुन्या गाण्याला 4.25 लाखाचा टप्पा जो तो पार केलेला आहे तर आता आपले सर्वच पाहुणे म्हणजे तर सर्वजण आलेले आहेत तर त्यांच्यासमोर आता मी तर आता जे गाणं आहे ते आता मी सर्वांसमोर दाखवतो तर बघूया कसं वाटतंय तुम्हाला आम्ही आता प्रयत्न तर केलेला आहे 100% द्यायचा पण आता बघूया कसं तुम्हाला तुमच्यापर्यंत कसं पोचता येतं कुठेतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं कधीतरी कुठेतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं काहीतरी कुठेतरी माझं राहिल्यासारखं वाटतं कधीतरी कुठेतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं हे कधीतरी कुठेतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं कसरी चिव चिव मन माझं झालं भिर वारवारी पावसाचे कसरी चिव चिव मन माझं झालं आठवणी तक्षण तुझी तू मन माझं झुलून गेलं आठवणी
पाहिल्यासारखं वाटतं कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं राहिलेलं प्रेम माझं तोतर नाही स्वप्नात पाहिलेलं भोरच राहिलेलं प्रेम माझं तोतर नाही सांग कसं बोलू कसं प्रेमाला ऐकून कसं म्हणू माझं मनालाच खाई सांग कसं बोलू कसं प्रेमाला ऐकून कसं म्हणू माझं मनालाच खाई तुझं माझं प्रेम हे अधुरं राहिल्यासारखं वाटतं कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं कधीतरी कुठतरी माझं राहिल्यासारखं वाटतं कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं आठवणी साऱ्या जाग्या झाल्या एका मागून पुन्हा नव्याने बहरली आपल्या प्रेमाची बात कधीतरी कुठेतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं. आवडलं का सगळ्यांना गाणं? टाळ्या येऊ देत. तर आपल्या इथे आलेले गोलूबाई यांना विचारूया त्यांना गाणं कसं वाटलं आणि 2 शब्द सांगितलं तरी ठीक आहे. गाणं खूप चांगलं आहे आणि याचा एक सिक्वेल यावा नक्की त्याचं पुढचं पण सिक्वेन्स आपण करू. त्याच्या आधी आपल्याला कोण आहेस ती माझी या गाण्याचा सिक्वेन्स सुद्धा येणार आहे थोड्या दिवसांनी, तो करू. त्याच्यानंतर हा पण करू. तर धन्यवाद त्याला. तर आपण समोर आपल्या भक्ती आणि वैभवला स्टेजवरती बोलूया आणि त्यांना विचारूया गाणं कसं वाटलं काय ते. त्यांना स्टेजवरती बोलूया. सर्वप्रथम थँक्यू तुम्हाला संधी दिली छान होतं आणि विजेताने खूप छान अशी स्टोरी असते आणि आवडली मला ती. ज्यावेळेला विजेता आला माझ्याकडे अशी अशी स्टोरी आहे तर मला आवडली. कल्पेश भोपी मित्र आणि भाऊ तो सुद्धा होता स्टुडिओला आणि सुद्धा सुनीलची स्टोरी असते आणि सुनील दादा पण होता. तर एकंदरीत गाणं विखेने पण खूप मदत केली. ते गाणं खूप चांगलं झालेलं आहे. थँक्यू सो मच. नक्कीच. पहिले तर थँक्यू
थँक्यू सुनील सर, कारण की त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलेलं आहे गाण्यासाठी. आणि मी कोणालाच ओळखत नव्हती. मग नंतर सॉन्ग करता करता सगळ्यांसोबत ओळख झाली आणि सगळे चांगले होते आणि सगळे कम्फर्टेबल पण सगळ्यांनी फील करवला. आणि त्या ताईला पण थँक्यू, कारण की ती आणि कृपा पूर्ण सॉन्ग माझी सोबतच होती आणि त्यांनी खूप सपोर्ट केला. आणि तुमच्यासाठी पण थँक्यू. तुम्ही पण आमच्या सॉन्गला असं सपोर्ट करा आणि लाईक करा आणि शेअर करा. थँक्यू. तर आपल्या इथे जे प्रमुख पाहुणे आलेले आहेत आपले गोलूबाई यांना मी स्टेजवरती बोलवतो आणि त्यांचा थोडा सत्कार करतो आम्ही, ते त्यांनी स्वीकार करावा त्यांना विनंती करतो. सोसायटीचे चेअरमन प्लीज पुढे येऊन त्यांनी त्यांचा सत्कार करावा. विश्वास दादा. धन्यवाद शिंदे दादा. गाण्याचे डायरेक्टर विजय पाटील सर यांना मी विनंती करते की तुम्ही पुढे येऊन. तसेच आपले इथे जितेंद्र शेठ फडके लायन्स ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. त्यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. त्यांचा मी एक छोटासा सत्कार करत आहे. तसेच रविभाई शेळके यांचं सुद्धा इथे आगमन झाले. त्यांना सुद्धा मी स्टेजवरती बोलवतो. त्यांचा सुद्धा छोटासा सत्कार करत आहे. त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. विश्वासदादा पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. पुष्पगुच्छ आम्ही शाल देऊ. तसेच रमेश चौधरी यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. यांचा सुद्धा सत्कार करत आहे. तसेच आकाश चोरगे यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. त्यांचा सुद्धा छोटासा सत्कार करत आहोत आम्ही. तसेच गणेश मुळीक यांनी सुद्धा स्टेजवरती यायचे. त्यांचा सुद्धा एक छोटासा सत्कार करत आहोत आम्ही. तो पण त्यांनी मान्य करायचा आहे.
मान्यवरांना स्थानापन्न व्हायची विनंती करते. तर आपल्या सर्वांसाठी परत एकदा गाणं लावण्यात येत आहे. तर हे बंद केलं फोटो येत लाईट ऑफ करा. तरी तुला पाहिल्यासारखं वाटत, कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटत, काहीतरी कुठतरी माझं राहिल्यासारखं वाटत, कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटत, हे कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटत. जीव जीव मन माझं झालं, घुरे वारवारी पावसाच्या येत सरी, जीव जीव मन माझं झालं, आठवण येत क्षणी तुझी भेटून म्हणून मन माझं झरपून गेलं, आठवण येत क्षणी तुझी भेटून म्हणून मन माझं झरपून गेलं, झुळझुळ पाण्यावर मध्ये महिल्यासारखं वाटतं, कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं, कधीतरी कुठतरी तुला
पाहिलेलं अधुरच राहिलेलं प्रेम माझं तो तर नाही स्वप्नात पाहिलेलं अधुरच राहिलेलं प्रेम माझं तो तर नाही सांगू कसं बोलू कसं प्रेमाला येतो कसं मन माझं मनालाच खाई सांगू कसं बोलू कसं प्रेमाला येतो कसं मन माझं मनालाच खाई तुझं माझं प्रेम हे अधुरं राहिल्यासारखं वाटतं कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं काहीतरी कुठतरी माझं राहिल्यासारखं वाटतं कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं कधीतरी कुठतरी तुला पाहिल्यासारखं वाटतं आठवणी साऱ्या जागा झाल्या एका मागोमाग पुन्हा नव्याने बहरल्या आपल्या प्रेमाची बात धन्यवाद आलेल्या सर्व मान्यवरांचे. सुनील पाठवलं हा संघटन काय या एक फोटो गाण्याचे प्रोड्युसर नितीन चौधरी यांनी डायरेक्टर विजय पाटील, आपल्या बिझी शेड्यूल मधून वेळात वेळ काढून आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे
मी मनापासून आभार मानते. तर मित्रांनो, गाणं कसं वाटलं तुम्हाला? सर्वांना आवडलं असेल. तर या गाण्यासाठी जी मेहनत घेतली ते आपले सर्व कलाकार असतील, प्रोड्युसर म्हणजे मी प्रोड्युसर एक आहे, त्याच्यानंतर आपला निखिल चौधरी दुसरा प्रोड्युसर आहे. आणि या गाण्याचं जे डायरेक्शन आहे ते मी आणि आपलं विजय पाटील ज्यांचं गाव शिवम पनवेलमध्ये आहे त्यांनी केलेलं आहे. तर त्या सर्वांना मी आपल्या टीमला आपल्या स्टेजवरती बोलवतोय. मी त्यांची नावं घेतो, त्यांनी सर्वांनी पुढे यायचं आहे. विजय पाटील, त्याच्यानंतर आपले या गाण्याची जी स्टोरी आहे ते आपले कल्पेश गोपी यांनी स्टेजवरती यायचं आहे. कल्पेश गोपी हे स्वतः म्युझिक डायरेक्टर आहेत आणि त्यांचं पनवेलकर म्युझिक या नावाचं यूट्यूब चॅनल आहे. हीच त्यांची ओळख आहे, पनवेलकर म्युझिक. स्टेजवरती बोलवतो सर्व. तसेच आपल्या गाण्यामध्ये आपले सहकलाकार अभिनाथ म्हात्रे यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या गाण्याचं जे म्युझिक आणि मिक्सिंग केलेलं आहे ते आले नाहीत आणि जे गाण्याला फायनल आउटपुट द्यायचं असतं ते आपले मुकेश पालांडे यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. आपल्या प्रोडक्शनचे जे हेड होते विनय पालांडे आणि वैभव पाटोळे यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे, कारण या सर्वांनी या दोघांनी जे आहे पूर्ण आपल्या शूटसाठी खूप मेहनत घेतलेली आहे. मुकेश, त्याच्यानंतर आपल्या पनवेलमधले एक नावाजलेले गायक ज्याचे युट्यूबवरती 2.5 ते 3 लाख सबस्क्रायबर आहेत असे आपले लाडके गायक प्रितेश भोईर यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. आपल्या पनवेलमध्ये सर्वात पहिल्यांदा सिल्वर बटन ज्याला भेटलं ते आपले लाडके प्रितेश भोईर. आमच्या सर्वांच्या मागे हे सर्व उभे असतात. तसेच आपल्या गाण्याचे जे ऍक्टर आहेत वैभव आणि भक्ती यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. त्याच्यानंतर अनुराग कांबळे यांचं सुद्धा युट्यूब चॅनल आहे. त्यांचे पण जवळजवळ त्यांनी मास्क काढून यायचं म्हणजे आपल्या लोकांना ओळखता येईल. काय साहेब, आता या सर्वांची थोडीफार ओळख सांगतो मी तुम्हाला. प्रितेश भोईर आहे, त्यांच्या एका गाण्याला कमीत कमी 70 मिलियन ते 80 मिलियन व्ह्यूज गेलेले आहेत आणि 2.5 ते 3 लाख त्याचे युट्यूबवरती सबस्क्रायबर आहेत. राहुल प्रोड्युसर
ते आपल्यासाठी आपल्या समोर एक गाणं त्यांनी सादर करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्यांची गाणी युट्यूबवरती तर ऐकतातच लोक, पण आपल्या समोर एक त्यांनी छोटंसं गाणं बोललं तरी आम्ही त्यात समाधान मानू. हॅलो, सर्वप्रथम नवीन गाण्यासाठी माझ्याकडून खूप शुभेच्छा तुम्हाला दोघांना आणि तुला सुद्धा शुभेच्छा तर देतो, पण त्या सर्वांच्या मागे आमची टीम म्हणजे हा पण त्यामध्येच आहे. तरी पण आम्हाला तो शुभेच्छा आम्ही घेतो. 2 लाईन सादर करतो माझ्या गाण्याच्या. जे माझं पहिलंच गाणं तो दिस गेला. तू चोरून फोन मला करायची, तू चोरून मला भेटायची, तू चोरून मला भेटायची. दिस गेला तो दिस गेला, दिस गेला तो दिस गेला. ओके, धन्यवाद. अजून एक गाणं त्यांनी बोललं तर आम्हाला खूप आवडेल. जे त्यांचं लेटेस्ट गाणं होतं आणि ज्या गाण्याने 70 ते 80 मिलियन म्हणजे 7 ते 8 करोड व्ह्यूज त्या गाण्याला आले आहेत. ते जर गाणं आपल्यासाठी बोललं तर आम्हाला आवडेल. 1-2 लाईन फक्त बोल, बाकी काय फक्त 2. जीव झुरतया मन जळतया तुझी आठवण आल्यावर, जीव झुरतया मन जळतया तुझी आठवण आल्यावर. तू मला ग सोडल्यावर झाली दारू माझी लवर, तू मला ग सोडल्यावर झाली दारू माझी लवर. ओके, बस. धन्यवाद. तसंच मी आपले विजय दादा यांची सुद्धा ओळख करून देतो तुम्हाला की त्यांनी रेकॉर्ड केली जवळजवळ 300 ते 400 अल्बम त्यांनी स्वतः शूट केलेले आहेत. ते आपले विजय दादा ते आता सध्या आपल्या टीम मध्ये डायरेक्शनचं काम करतात आणि लोकेशन तर हे सर्व लोकेशन त्यांच्या गावातलंच आहे. त्यामुळे आपण तिकडे फिरायला पण कधी जाऊ शकतो त्या लोकेशनवर. आता 2 शब्द दादाने आपल्याला आपल्यासाठी खूप मदत केलेली आहे. त्यामुळे आणि त्या सर्व मदतीमधूनच आणि त्याच्या प्रयत्नातून हे गाणं एवढं खूप चांगलं झालं होतं. त्याला 2 शब्द बोलावे त्यांनी अशी मी त्यांना विनंती करतो. गाणं मीच बनवलंय, त्यामुळे मला लोकांकडनं आता 2 शब्द ऐकायचे कसं झालं. तुमचा प्रयत्न पण लोकांना कळाला पाहिजे. हा, मी कामाबद्दल बोलतो की जेव्हा काम करतो तेव्हा सगळी टीम सपोर्टेड होती, कारण आमची टीमच आहे तशी. फक्त आम्हाला मला असं वाटतं भक्तीनगर त्यावेळी एक भक्तीनगर होती, बाकी ती पण आमच्यामध्ये एकदम सामील होऊन गेली. बाकी सगळी टीम आमची रोज असते. बाकी काय तसंच आपल्या स्टेजवरचे अनुराग कांबळे हे सुद्धा सिंगर आहेत. तर त्यांची सुद्धा त्यांना 1 मिलियन 2 मिलियन गेलेलं आहे. तर त्यांना त्यांचं जे फेमस गाणे आहेत ते पण त्यांनी आपल्यासमोर सादर करावं असं त्यांना एक विनंती करतो. अनुराग, पुढे बघायचंय. प्रेक्षक तुम्हाला बघत आहे, तुम्ही मागेला बघताय. दोन लाईन्स बोलायचं आहे आपल्याला. हॅलो, माझा नवीन गाण्याचं मला ऐकवतो. कोल्याची बोल हे निल्या निल्या डोळ्यांची कोल्याची बोल जशी समिंदर फिरत जमल का तुझ्या माझ्या प्रेमात होशील काय सोडून माझ्या आईची बोल बोलणार आणि होशील काय सोडून माझ्या आईची बोल हे निल्या डोळ्यांची कोल्याची बोल जशी समिंदर फिरत जमल काय तुझ्या माझ्या प्रेमात होशील काय सोडून माझ्या आईची बोल. दिसाला आयो चिकणारा वास माझ्या मैदानाची बहीण मावास दिसाला आयो चिकणारा वास माझ्या मैदानाची बहीण मावास नटवेली सांगतीची एक नंबर झुरफियर वाणी हात कंबर साध्या गावाच्या नजरात तुझावा 100 पण माझा रांगूचा फोन नंबर एनमेन डोळ्याची बोल जशी समिंदर फिरत जमल काय तुझ्या माझ्या प्रेमाचा डोळ शोधा समाज आईची बोल.
व्यवस्थित काय सुरू माझे व्यवस्थित काय सुरू माझे व्यवस्थित काय सुरू हे नीला डोळ्यांचे थँक्यू. याच्यानंतर आपली जी गाणी लागलेली आहेत त्या गाण्यासाठी कीबोर्डचे जे म्युझिक केलेले आहे ते आपले वैभव जोशी सर खालीच राहिले, त्यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. जे कीबोर्डवरती ते म्युझिक वाजवले जाते आणि प्रत्येक गाण्याला वेगवेगळी अशी म्युझिक जे वाजवले जाते ते आपले वैभव जोशी त्यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. तर वैभवाला विचारतो गाणं कसं वाटतं, 2 शब्दात पटकन. अतिशय छान आणि खूप उत्तम सर्वांकडून काम केलेलं आहे आणि त्याचा सर्वश्रेष्ठ मिळणार याची खात्रीच आहे आणि सर्व आता प्रेक्षकांचा आहे. तर सर्वांना सांगू इच्छितो की ही आमची पूर्ण टीम आहे. सर्वजण वेगवेगळे म्युझिक चॅनलमधून आहेत. बेरुंद, प्रितेश भोईर, अनुराग कांबळे, विजयदादा सर्वांसाठी आहे. तर मित्रांनो ही आमची टीम आहे. पण टीम वर्क जे असतं मित्रांनो सर्वांनी एकमेकाला सपोर्ट करून काहीतरी लोकांसाठी क्रिएट केलं ते आता हे सर्व होतं. त्याच्या आधीच्या गाणं झालं त्या सर्वांमध्ये त्या सर्वांनी फुल सपोर्ट केला होता. म्हणजे काही बोललं म्हणजे छोटीशी जरी गोष्ट असेल ती सांगायची गरज नाही लागली त्यांना. स्वतःहून एकमेकाला फोन करून सगळे कॉन्टॅक्टमध्ये येऊन हे करूया ते करूया. आणि याच्या पुढे पण आपण सांगतो काल एक गाणं रेकॉर्ड झालं आपलं, आज एक रेकॉर्ड झालं गाणं. तर लवकरच याच्या पुढची गाणी पण आपल्यासाठी येतील. तर अशीच साथ तुमची सर्वांची असू द्या. जुनी टीम असली तरी आपल्याला नवीन पुढे उपयोगी येऊ शकते. त्याच्यामुळे सगळ्यांचं साथ असणं महत्त्वाची आहे आणि सगळ्यांनी इथे आलात त्याच्याबद्दल सगळ्यांचे आभार मानते. याच्यानंतर सांगू इच्छितो की या गाण्यामध्ये जे छोट्या मुलीचा रोल केला होता त्यांचे वडील इथे आलेले आहेत. विश्वासदादा पाटील यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. विश्वासदादा पाटील हे विजयदादा पाटील यांचे भाऊ आहेत. आपले रेग्युलरचे पोलीस पाटील हे आपल्या टीमचा एक सत्कार करत आहेत. तर आपल्या टीमने त्यांचा स्वीकार करावा. तर आपले दादा आहेत तर दीपक पाटील दादा हे आपले रेडगरचे पोलीस पाटील आहेत. त्यांचा सत्कार निखिल चौधरी हे करतील. तसेच आपल्या इथे उपस्थित झालेले आकाश दवसे आणि राऊत मामा यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. त्यांची सुद्धा ओळख करून देतो. आकाश दवसे हे गाणं लिहिण्याचं काम करतात आणि कवी आहेत ते लिरिक्स. आणि राऊत मामा आहेत हे गाणं म्हणजे सिंगर आहेत. तर त्यांचा सुद्धा सत्कार निखिल चौधरी यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. तर विनय आपले प्रोडक्शनचे प्रोजेक्ट हेड जे होते त्यांना विनंती करतो की विश्वास दादा यांचा सत्कार
उपस्थित आहे मनसे पनवेल उपतालुका प्रमुख आहेत. त्यांचा सत्कार विनय पालांडे यांनी करावा असं त्यांना विनंती करतो मी. दादा थांबा. ईश्वर पाटील साहेब गाण्याचे दीपक पाटील साहेब गाण्याचे पाटील यांचा आज वाढदिवस आहे, त्याच्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो. प्रोड्युसरचा नेमका आज बर्थडे असल्यामुळे दोन्ही कार्यक्रम एकच झालेले आहेत. आपल्या गाण्याचे मेन ऍक्टर भक्ती आणि वैभव यांचा सत्कार करण्यासाठी मी आपल्या प्रोडक्शनचे हेड विनय पालांडे यांचे वडील विजय पालांडे यांना स्टेजवरती बोलवतोय. तर त्यांनी स्टेजवरती यायचं आणि आपल्या मेन ऍक्टर आहेत त्यांचा सत्कार करायचा. तसेच धन्यवाद मामा. आपली उपस्थिती महत्त्वाची ठरली आहे. भक्तीच्या सत्कारासाठी अमृतवेल कॉम्प्लेक्सचे महिला मंडळ अध्यक्ष राणी गाठी स्टेजवर यावं. धन्यवाद काका. प्रोडक्शन हेड वैभव पाटील या पुढे या. तुमचा एक सत्कार करणार. तुमचं एवढं महत्त्वाचं स्थान आहे. विनय पालांडे या. विनय पालांडे त्यांचा सत्कार राजेंद्र चौधरी काका करतील. काका पुढे या. पुढे या. आपली जी धन्यवाद काका. आपली जी ऍक्ट्रेस आहे भक्ती तिचे फॅमिली मेंबर पण आले. त्यांनी स्टेजवर आलं तर आम्हाला आनंद होईल. प्लीज स्टेजवर यावं.
या पुढे. गाणं कसं वाटलं याच्याबद्दल 2 शब्द तुमच्या तोंडातून ऐकायला फार छान वाटेल. तुमची मुलगी ज्या गाण्यामध्ये ऍक्टिंग करते ते गाणं तुम्हाला कसं वाटलं? छान वाटलं. फक्त छान वाटलं. आणखी काहीतरी 2 शब्द. ऍक्च्युली गाणं खूप छान वाटलं. 2दा ऐकून मंडळ भरलं माझं. मला असं पुन्हा पुन्हा ऐकायचं मन होतंय. आणि खूप छान काम केलं तुमच्या टीमचं. पूर्ण अभिनंदन. आणि असेच खूप नवीन सारे गाणे येऊ देत आणि आम्हाला ऐकण्याची संधी मिळू देत. आणि ऑल द बेस्ट. थँक्यू. धन्यवाद. धन्यवाद मान्यवरांचे. गाण्याचे को ऍक्टर्स म्हणू शकतो आपण. श्वेता पाटील त्यांचं जरा धन्यवाद. आपण वेळात काढून आलात त्याबद्दल. आणि पूर्ण कार्यक्रम जवळपास संपत आलेला आहे. तरी एकदाही म्हटलं ना आलेलं आहे की गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता शेवटी म्हणते मी, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेदुंद म्युझिक प्रोडक्शन आपल्यासाठी नवीन गाणं घेऊन आलेलं आहे. गाणं आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक्सवर आमची जी काय मेहनत ती रंगणार आहे. मागचं गाणं जे आहे कोण आहेस तू माझी, याला जो प्रतिसाद भेटला त्याच्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते. आणि आता जे नवीन गाणं आलं आहे त्या गाण्यासाठी सपोर्ट करा असंच म्हणेल. आपलं चॅनल नवीन आहे. सगळ्यांचा सपोर्ट हा महत्त्वाचा ठरणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी नक्कीच सपोर्ट करा ही विनंती करते. आता पुढचं कार्यक्रमाचं जे संचालन आहे ते गाण्याचे प्रोड्युसर सुनील पाटोळे करतील असं मी म्हणते. सगळ्या टीमचा एक फोटो घ्या. फोटो नंतर टीम त्यांच्या कामाला लागेल. निखिल स्टेजवर. निखिल भाई 2 मिनिटं स्टेजवर या. प्रोड्युसरचा आज वाढदिवस आहे सुनील पाटोळे. त्यांच्यासाठी एक छोटंसं सेलिब्रेशन करतोय सगळ्यांनी.
वेदुल्य म्युझिक प्रोडक्शन चे प्रोड्युसर सुनील पाटोळे यांनी पुढे येऊन केक कापावा. सगळे वाट बघत आहेत. साई स्टेजवर ये. चॅनलचे मालक साई पाटोळे. चॅनलचे ज्युनियर मालक बेदुंद म्युझिक प्रोडक्शनचे प्रोड्युसर सुनील पाटोळे यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. असेच घवघवीत यश प्राप्त होवो त्यांना ही ईश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद सगळ्यांचे.
तर आपल्या टीमला विनंती करतो की त्यांनी सर्वांनी काम करायचं आहे. आपले वैभव आणि भक्ती मंदिर स्टेजवरती राहायचं आहे, बाकी सर्वांनी खाली यायचं आहे. भक्ती आणि वैभव या दोघांनी स्टेजवरती राहायचं आणि मला वाटतं की आपल्या समोर एक लाईव्ह परफॉर्मन्स देतील. आपल्या नवीन गाण्यावरती जे गाणं आपलं रिलीज झालंय त्या गाण्यावरती एक लाईव्ह परफॉर्मन्स झालाच पाहिजे. सगळ्यांना आवडेल नक्कीच बघण्यासाठी. सर्वांनी गाण्यामध्ये तर बघितलंच असेल, पण लाईव्ह मध्ये बघायला थोडं वेगळंच मजा असतं. तरी जे गाण्याचे ऍक्टर्स आहेत त्यांनी जे लाईव्ह परफॉर्मन्स दिला त्याबद्दल त्यांचे आभार. तरी आपलं कोकणी माणूस या चॅनलवरती सुद्धा एक गाणं आलेलं होतं. ते गाण्याचं नाव आहे याला बनवला सरपंच. हे गाणंही प्रत्येकाने बघून त्यालाही प्रतिसाद दिला तर आम्ही त्यांचे स्वतःचे आभार मानू. प्रत्येकाने पण मी तुमच्या समोर सादर करतो पटकन. त्याची एक झलक सगळ्यांनी पाहिली तर बरी वाटते. या गाण्याचे ऍक्ट्रेस सुनील पाटोळे आणि विजय पाटील हे आपल्या इथे उपस्थित आहेत. गाणं बघून झाल्यानंतर आपण याच्याविषयी 2 शब्द बोलूया. सरपंच
आता विसरला त्याला राहिली नाही जाण तर या गाण्यामध्ये असा डान्स असा काही नाही, फक्त हे लिरिक्स आहेत. आम्ही पहिल्यांदाच प्रयत्न केला, हे फक्त लिरिक्स आहेत. धन्यवाद सगळ्यांचं. गाणं कसं वाटलं सगळ्यांना? सत्य परिस्थितीला अनुसरून गाणं बनवलं गेलेलं आहे आणि कोकणी माणूस या यूट्यूबवर आहे. ज्यांना आवडला असेल त्यांनी नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा चॅनल वेगळा आहे. वेदिंद्र म्युझिक प्रोडक्शन हा प्रोफेशनल चॅनल आहे. हा कोकणी माणूस हा आपला लोकल चॅनल आहे. दोन्ही चॅनल वेगळं आहे. ज्यालाही गाणं आवडलं असेल त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गाण्याची स्कॅन कोड सुद्धा दिलेला आहे, त्यावर जाऊन सुद्धा आपण शेअर, लाईक आणि व्ह्यूज वाढवू शकता. तर सर्वांना सांगू इच्छितो की सर्वांनी आपल्या गाण्याला असा प्रतिसाद द्या, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. जसं जुन्या गाण्याला तुम्ही खूप प्रतिसाद दिला, त्याला जवळजवळ 4.25 लाख व्ह्यूज आलेले आहेत या 4-5 महिन्यामध्ये. तसंच या गाण्याला सुद्धा खूप असे व्ह्यूज येऊ देत आणि खूप सारे रील्स बनवा इंस्टाग्रामवरती आणि गाणं शेअर करा. हे सरपंचचं जे गाणं आहे त्याच्यावरती खूप सारे रील्स बनवा. तुमची जी कामं जी होत नव्हती, ज्याला तुम्ही निवडून दिलं आणि ज्याने हे काम केलं नाही तुमच्यासाठी, त्याच्यासाठी रील्स बनवू शकता तुम्ही या गाण्यावरती. म्हणजे सत्य परिस्थितीसाठी गाणं आहे ते. त्याचा डान्स तुम्ही विसरून जावा, फक्त त्याचे शब्द लक्षात ठेवा आणि पुढच्या वेळी जेव्हा इलेक्शन येईल तेव्हा त्याला सांगा हे कामं केली नाही. नक्कीच उपयोगी पडेल. तसेच सरपंच या गाण्याचे जे ॲक्ट्रेस आहेत, धडधडाईचे ॲक्ट्रेस आहेत असं म्हणता येईल, अशोक पाटोळे यांना मी स्टेजवरती बोलवेल आणि त्याचा सत्कार करायला सांगेल. विजय पाटील सर यांनी प्लीज पुढे यावं आणि त्यांना मान द्यावा. या अशोक पाटोळे. या गाण्याचे जे ॲक्टर ऍक्टर म्हणजे जे ढोलकी वाजवून आणि लोकांना प्रतिसाद देणं, त्यामध्ये त्यांनी काम केलं आहे. अत्यंत उत्स्फूर्तपणे शूटिंगच्या आधी 4 दिवस आणि खूपच इंटरेस्ट देऊन, म्हणजे अगदी त्यांच्या वयाला साजेल असं त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे. आणि नक्की पुढच्या गाण्यामध्ये पण आणखी आम्हाला सपोर्ट करणार आहेत आणि आमच्या पाठीशी असेच उभे राहणार आहेत. तसेच आमच्या आणि यांचं रील पण येणार आहे, सगळ्यांनी नक्की बघा. आणि सरपंच या गाण्यावरच्या रील्स पण खूप प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्या रील्स पण तुम्ही बघू शकता टाईप करून इन्स्टावरती. आणि आपले विजय दादा यांनी जी रील्स बनवली या गाण्यावरती, त्याला 3.5 लाख व्ह्यूज आलेले आहेत. आणि तसंच तुम्ही बघू शकता त्याचे रील्स जे आहेत, म्हणजे आपल्या एरियामध्ये जी कामं झालेली नाहीत त्या कामाचे फोटो, त्या कामाचे व्हिडिओ लोकांनी रील्समध्ये टाकले. आणि हे गाणं मागे लावलेलं आहे बॅकग्राऊंडला, की याला बनवायला सरपंच पण आवडतो, स्वतःचा सरपंच आणि आमचे रस्ते आणि खड्डे असेच.
तुम्हाला पण जमलं तर तुम्ही बनवा रील्स खूप साऱ्या आणि आपल्या नवीन गाण्याला फुल सपोर्ट करा. नवीन गाण्यावरचे रील्स सुद्धा रील्स होऊ द्या, जेणेकरून सर्वांना कळतील. तर वैभव आणि भक्ती या दोघांनीही आपल्या गाण्यासाठी रील्स बनवायचे आहे आणि आपापल्या प्रेक्षकांना आपल्या फॉलोअर्सपर्यंत या पोहोचवा, म्हणजे जेणेकरून आपलं गाणं लोकांपर्यंत पोहोचेल. तसेच आपल्या सोसायटीमधील आपले जे ज्येष्ठ म्हणजे काका आहेत आमचे सर्व, जे आमच्या नेहमी पाठीशी असतात, जसे आपले अध्यक्ष अशोक शिंदे साहेब, दैत काका आणि ज्यांचे नाव आम्ही विसरलो असेल त्या सगळ्यांचे तरी सपोर्ट या आपण सर्वांनी आहे. स्टेजवरती यायचं कारण खूप सपोर्ट असतो. दैत काका, अशोक शिंदे काका, बैरे काका, वंशी काका, त्याच्यानंतर विशाल पाटील सर, नक्कीच त्यांनी पुढे यावं. जानबरे काका, त्या सर्वांनी स्टेजवरती यायचं आपल्या सोसायटीमधले. त्याच्यानंतर आमचे गाण्याचे या सर्वांनी थोडं स्टेजवरती यायचं आहे. लवकर स्टेजवरती भक्त काका आणि निकितच्या बिल्डिंग मधले सुद्धा जे काका आहेत त्यांना सुद्धा स्टेजवरती यायचं आहे की त्यांचा सुद्धा सपोर्ट निकितसाठी असतो, आमच्या सोसायटीमधला आमच्यासाठी असतो. तर हे आहेत आमच्या सोसायटीमधले आम्हाला सपोर्ट करणारे, आमची गाणी शेअर करणारे आमचे सर्व काका. सर्वांनी उपस्थिती दिली त्याबद्दल धन्यवाद. तर यांना मी विचारतो या गाण्याविषयी कोण काय बोलू शकेल, कसं बघायचं आहे आणि 2 शब्द या गाण्याविषयी बोलायचे आहे, कसं वाटलं काय आणि आमची मेहनत कशी वाटली तुम्हाला काय तुम्ही बोलायचं आहे. बोलणारकडे देत ते मुळात आज सुनील पाटोळे यांचा वाढदिवस आहे. आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जे गाणं लॉन्च केलं मला वाटतं खूप चांगला मुहूर्त शोधला आणि स्वतःचा वाढदिवस असताना त्या दिवशी गाणं लॉन्च केलेलं आहे. गाण्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर गाणं खूप छान. मला वाटतं पहिलं गाणं म्हणजे कोकणी असेल आणि म्हणून मला ह्या दुसऱ्या गाण्याच्या अगोदर ते गाणं झालं सरपंच, ते गाणं मला मनापासून आवडलेलं आहे. कारण वस्तुस्थिती जर बघायला गेली तर त्या गाण्यामध्ये खरं जो सरपंचाला निवडून होतात आणि तो सरपंच नंतर स्वतःचा प्रपंच कसं करतोय खूप चांगली आहे. मला वाटतं जो मुद्दा मांडलेला आहे सुनील पाटोळेने हा मुद्दा खूप चांगला मुद्दा आहे आणि ह्या मुद्दा बघून किंवा हे गाणं बघून गावातील जे असणारे लोक असतील त्यांनी सरपंच निवडताना काही गोष्टी लक्षात घ्याव्या. दुसऱ्या गाण्याबद्दल बोलायचं झालं तर एक 5-6 वर्षाची मुलं असतील किंवा 10 वर्षापर्यंत आणि त्यांची जी झालेली ताटातूट आहे ती नंतर ती भेटतात. गाण्यातून खूप चांगलं व्यक्त केलेलं आहे. दोन्ही ऍक्टर पण चांगलं वाटलं. आता समोर वाटताना बरोबर वाटत नाही पण गाण्यामधून खूप छान वाटतं. मी माझी खरी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. आपण मला बोलायला दिलं त्याबद्दल धन्यवाद. आणि सुनील पाटोळेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना जी गाणी आता मला वाटतं 1 वर्षभरापासून चालू झालेलं आहे त्याचं ही गाण्यांची जी रील आहे किंवा गाण्याची जी मालिका आहे ती जसं आयुष्याबद्दल आपण बोलतो की त्यांनी 27 व्हावं त्याप्रमाणे त्यांच्या गाण्याची जी रील आहे ती गाण्याची रील 400 व्हावी 500 व्हावे अशा आमच्याकडून शुभेच्छा. धन्यवाद. गाणं आहे
त्या गाण्याच्या शूटमध्ये मी स्वतः होतो. तर तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे की ही 2 लहान मुलं असतात आणि या 2 लहान मुलांच्या जवळ एक बाहुली असते आणि ती त्यांची ते लहानपणी हरवते. पण ती बाहुली ही मुलं मोठी होईपर्यंत जपून ठेवतात आपल्याजवळ आणि जेव्हा ती मोठी झाल्यानंतर एकत्र भेटतात तेव्हा ती बाहुली त्यांच्या हातामध्ये मिळते आणि हा असं त्यांच्यामध्ये जपून ठेवून बाहुली येते. असं हे गाणं आहे. त्यांच्या तेव्हा जुन्या आठवणी मोठे पण त्यांनी एकत्र केलेले आहे. असं या गाण्याचा अर्थ दिसून येतो. आणि ह्या 2 ॲक्टर आहेत. दोन्ही ॲक्टरला माझ्या मनातून शुभेच्छा. त्यांनी अशीच पुढे पुढे वाटचाल करावी आणि फिल्म लाईनमध्ये कसं येता येईल त्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद सर. आणि आणखी रील येणार आहे अशोक पाटोळे यांची या गाण्याचं माझ्या स्वतःच्या रील येणार आहे. मी आधीच शूट करून ठेवलं आहे पण मी त्या कसं करणार आपल्या ह्याच्यामध्ये करणार आहे. आता उद्या ते राहतील तेव्हा सगळ्यांनी बघा. यानंतर आपले निखिल चौधरी यांचे वडील राजेंद्र चौधरी यांनी सुद्धा 2 शब्द बोलायचे. त्यांच्या मुलाची माझी नाही त्यांच्या मुलाची जी मेहनत करतोय ते त्यांनी 2 शब्दामध्ये मला सांगायचं. हॅलो, हे गाण्याबद्दल म्हणायचं ते गाणं चांगलं आहे. आणि पहिली गोष्ट सुनील पाटोळेंचं वाढदिवसाची आर्थिक शुभेच्छा देतो. नंतर त्याच्या गाण्याची बद्दल ती मालिका आहे ती चांगली आहे आणि लाख शुभेच्छा त्या गाण्याबद्दल आम्ही देतो. धन्यवाद. सर निखिल चौधरी यांचे पप्पा आहेत आणि ते प्रोड्युसर सुद्धा आहेत गाण्याचे आणि वडिलांना नक्कीच अभिमान असेल मुलाचा की काहीतरी प्रगती करतात. त्यांच्याकडून शुभेच्छा आलेल्या आहेत. सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या. दैत काका 2 शब्द काहीतरी. प्रथमतः सुनील पाटोळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जसं संजू कुमार सांगितलं त्याप्रमाणेच माझं समजून आणि याच्यापुढे तुला पुढच्या वाचायसाठी तुमच्या टीमला सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार. सुनील पाटोळे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे आता जे गाणं झालं ते त्या वाटचालीसाठी पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा करतो आणि इथेच थांबतो. सुनील पाटोळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. तसेच सुनील पाटोळे त्यांचे पूर्ण टीम ॲक्ट्रेस सपोर्ट स्टाफ सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन. आपण बघतोय 5-7 मिनिटाचं गाणं असतं त्यामुळे मेहनत 5 ते 6 महिन्यांची वर्षाची असते. त्यामुळे सर्व टीमचे खूप खूप आभार आणि अभिनंदन आणि तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आपली शुभेच्छा नक्कीच आम्हाला. धन्यवाद. मान्यवरांचे आभार. तसेच आमचे दाजी आमचे मेडिकल सपोर्ट सिस्टम आमचे मेडिकल सिस्टम सपोर्ट मेडिकलचे सपोर्ट सिस्टम निखिल असू दे मी असू दे किंवा कोणी असू दे तर कोरोना काळामध्ये कोणी सुद्धा असू दे ज्यांना कोणाला मेडिकलचं म्हणजे डॉक्टरांचा सल्ला हवा असेल तर आमचे दाजी जे आहेत त्यांना फक्त आम्ही कॉल करतो. बाकी सर्व ते बघून घेतात. तर त्यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचं त्यांचा एक छोटासा सत्कार करणार आहे. तुमचे साडू आहेत ते तुम्ही दाजी नका म्हणू. म्हणजे त्यांचा कोरोना काळामध्ये सुद्धा डॉक्टरांचा सल्ला खूप महत्त्वाचा होता. हॉस्पिटलला जाण्यापेक्षा त्यांनी डायरेक्ट केलेला आहे आणि इव्हन सगळ्यांना सपोर्ट करतात. त्यांचा सत्कार अशोक पाटोळे करतील. धन्यवाद. तुम्ही वेळात काढून आमच्या इथे उपस्थिती दिली. टाळ्या झाल्या पाहिजे. ते आता उलवे इथे एका हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून कार्यरत आहेत. त्यांचा आम्हाला खूप सपोर्ट असतो. तसेच आमचे विनय कालांडे यांचे वडील हे MGM इथे MGM हॉस्पिटल कळमनुरी इथे जॉबसाठी असतात. त्यांचा सुद्धा आम्हाला खूप सपोर्ट असतो. फक्त एकासाठीच नाही तर आमच्या पूर्ण टीमसाठी असतो. तर त्यांनी सुद्धा एकदा स्टेजवरती यायचं त्यांचं सुद्धा आम्ही खूप आभार मानतो.
विनय पालांडे यांचे वडील विजय पालांडे, जे आमचे मामा सुद्धा आहेत, त्यांनी स्टेजवर यावं. MGM मध्ये जर का मदत असेल पाहिजे असेल तर आम्ही डायरेक्ट काकांना मामांना फोन करतो आमच्या, तर ते सर्व बघून घेतात. धन्यवाद मामा. आपली आणि मामांना मी 2 शब्द बोलण्याची विनंती करतो, कारण त्यांचा मुलगा आमच्या टीममध्ये आहे आणि मी त्यांना विनंती करतो की बाबा काय बघा घरी काय वाटतं भेटतात का, माझ्यासोबत असतो राहतो, तर आता त्यांच्यासोबत त्यांच्याकडनं सांगून घ्यावे की ते आमच्या टीमविषयी काय बोलतात. यांना आम्ही हार्दिक शुभेच्छा करतो. यांचे गाणे खूप खूप चांगले आले आहेत. धन्यवाद मामा. धन्यवाद बाबा. एक लास्ट निखिल यांची मम्मी इथे आलेली आहे, त्यांना सुद्धा 2 शब्द बोलायची संधी देतो आणि आपला कार्यक्रम संपवतो. तुमच्या मुलाचं जे काम आहे, तुमचे जे नाव आहे त्यात प्रोड्युसर म्हणून आणि पूर्ण टीम त्यांच्या सोबत आहे, कसं वाटतं तुम्हाला? तरी शेवटच्या सगळ्यांसाठी एक नम्र निवेदन की सगळ्यांनी गाणं बघा, वेदूंचे म्युझिक प्रोडक्शन वरती जाऊन आणि गाण्याला आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपला सपोर्ट हा आम्हाला नक्कीच महत्त्वाचा किंवा मोलाचा ठरेल. आणि वैभव मोठी यांच्यासोबत त्यांचे मित्र आले, त्यांची टीम, त्यांनी सुद्धा एकदा स्टेजवरती यायचं. वैभव भोपी यांची टीम एकदा स्टेजवरती या पटकन. आणि आता लगेचच आपण कार्यक्रम संपन्न होतो. त्यांनी एका स्टेजवरती यायचं, त्यांना विचारले आपण आपल्या त्यांचं खास मित्राचं वैभवचं काम कसं वाटलं आणि पटकन स्टेजवरती यायचं. सपोर्टला दिवसभर होत आहे पाठी सर्व होते. आणि शूट करण्यासाठी पण हे सर्व टीम तिथे आपल्या लोकेशनवर उपस्थित होती, तर त्यांना विचारतो मी आपल्या त्यांचा मित्र वैभवचं काम कसं वाटलं, काय सांगाल वैभवविषयी? म्हणजे तुमच्या मित्र असं काय सांगण्यासारखं नाही का? बोला बोला. 2 शब्द आपले महत्वाचे असतील, त्यांनाही आवडतील. मित्राला वैभव माझा खूप जवळचा मित्र आहे, त्याचा आम्ही जिमला रोज भेटायचो. नेहमी बोलायचं मला सॉन्ग येतोय आणि आज तो सॉन्ग रिलीज झाला आहे आणि खूप आनंद वाटतो या गोष्टीचा मला. धन्यवाद वैभव. आणि नवीन वाटतं तसंच वैभवविषयी सांगायचं झालं तर तो एक प्रोफेशनल ॲक्टर आहे, पण म्हणजे आता प्रोफेशनल ॲक्टर आम्ही प्रॉपर शिक्षण घेतलेलं आहे त्यांना ॲक्टिंगमध्ये. तर याच्या पुढे सॉन्ग येतील तर आपण नक्की विचार करत त्याचा आणि दुसऱ्यांना सुद्धा आणि भक्तीचा पण सेम. भक्तीने मला फक्त शूटला येण्यासाठी टायमिंग विचारला काय आहे, त्या टायमिंगच्या आधीच ते आले होते. बाकी त्यांचं मी खूप बघितलं. कितीला यायचं आहे शूटला? खूप आम्ही आभार मानतो की टाईमसाठी खूप पंक्च्युअल आहे. आणि तिला टाइम दिला 7 वाजता, तर ती आधी सर्वांच्या पहिली ती पोहोचली होती लोकेशनला. माझा इथं कोणच नाही बोललं, आम्ही निघालो आलो तिथं घराचा तिथं दादा येतो काय, म्हणजे त्यासाठी तिचं खूप आभार. टाईम हा खूप महत्त्वाचा असतो शूटच्या याच्यामध्ये. तरी खूप आम्ही अशी गाणी बघितली की म्हणजे स्वतः दुसऱ्यांचं शूट करण्यासाठी गेलो होतो, ड्रोन शूट करणं किंवा ड्रोन शूटच बघा, तर तिथे मी बघतो हिरो हिरोईनच येत नाही टाईमवर. म्हणजे शूटचा टायमिंग दुपारी स्टार्ट
स्टार्ट होतो आणि त्या दुपारी स्टार्ट झाल्यानंतर रात्र होतो. जसे सीन घ्यायचे असतात किंवा जे शॉट घ्यायचे असतात ते आपल्याला काढण्यासाठी भेटत नाही. तर टाईम मॅनेजमेंट ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या. आणि आपल्या वेळेवरती पूर्ण समोरचं बजेटच असतं असं समजून लागू शकतो. आपण एका दिवसात जर संपवलं नाही 1 दिवस किंवा 2 दिवस तर तो डायरेक्ट प्रोड्युसरचं डायरेक्ट बजेट डबल पुढच्या पक्षाच्या दिवशी डबल येऊन जातो. त्यामुळे टाईम ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यासाठी भक्तीचे खूप टाईमसाठी आज पण ती सर्वात पहिली प्रथम इथे आली. प्रोड्युसर आभार मानतोय भक्ती. नक्कीच महत्वाचं तुम्ही काम केलेलं आहे. टायमात येऊन भक्ती एकदा स्टेजवरती ना निखिल अरे वरती ना निखिल कल्पेश कल्पेश सोबत असणारे आपले अभिनाथ म्हात्रे हे सुद्धा खूप मोठे स्टार आहेत. त्यांचं दर गणपतीला गाणं येतं. यावर्षी सुद्धा आलं. परमेश माली हे सिंगर होते गाण्याचे. त्यांच्या गाण्याला पण सपोर्ट करा सगळ्यांनी. त्यांची जास्त करून फेऱ्यांची गाणी येतात. त्यामुळे फेऱ्यांच्या गाण्यांना तुम्ही सपोर्ट करा. त्यामध्ये ते लीड आहेत. त्यांना गाण्याचं चॅनल आणि जे काही नाव आहे त्याबद्दल 2 शब्द बोलले तर सगळ्यांना कळेल. त्याबद्दल चालू आहे त्याचं काय हो चालू आहे. अभिनाथ म्हात्रे यांचं गणपतीमध्ये फेऱ्यांचं गाणं आलं होतं. गाडी लावे गाडी लावे म्हणजे फेऱ्यांचं जे लेडीज लोकांसाठी गणपतीमध्ये गौरीमध्ये डान्स करण्यासाठी जे गाणं असतं ते त्यांना आलं होतं. परमेश माली हे सिंगर होते आणि एकाच दिवसामध्ये त्याचे 1 लाख व्ह्यूज आले. ही मेन गोष्ट आहे. आम्ही करायचो 2 मिनिटं असा खूप सपोर्ट पाहिजे गाणं बघणार. त्याच्या आधी गेल्या वर्षी आलं होतं एक घटका म्हणजे गणपती बाप्पाची कहाणी होती. त्यामध्ये आपला वैभवच ऍक्टर होता. ते सुद्धा गाणं हिट झालेलं आहे. जास्वंदीच्या फुला हे सुद्धा त्यांचं आधी गाणं होतं. तर ते 3 मिलियन क्रॉस झालेलं आहे. तसंच वैभवचं एक स्पेशल सॉन्ग आलं होतं ब्रेकअप सॉन्ग सोडून गेली मला. ते सुद्धा त्याला सुद्धा खूप सारे व्ह्यूज आले. तर मी आपल्या वैभवच्या मित्राचे खूप खूप आभार मानतो. ते माझे सुद्धा मित्र आहेत. तर असाच मित्राच्या मागे उभं राहावं आणि मित्राला आपल्या उंच शिखरावरती घ्यावं अशी आशा बाळगतो. धन्यवाद. धन्यवाद सगळ्यांची उपस्थिती महत्वाची झाली. तसेच आपल्या मंडप डेकोरेशनमध्ये आपल्या सोबत नेहमी उभे असलेले आपले सोनू कुमार यांनी सुद्धा स्टेजवरती आहेत. त्याचा सुद्धा सत्कार आम्ही करणार आहोत. सोनू कुमार आप स्टेज पे आ जाइए. आमचे मंडप डेकोरेशनचे हेड सोनू तसेच आपल्या पंजाबमधील नावाजलेले कोरिओग्राफर डॉडी रसा हे सुद्धा आपल्या गाण्याच्या सॉन्ग लॉन्चसाठी आलेले आहेत. त्यांनी 2 मिनिटं स्टेजवर यावं. डायरेक्ट
डायरेक्टर नॉडी रसाळ, डायरेक्टर कोरिओग्राफर रोलम सर, नॉडी रसाळ, DOP साधन बोई, DOP योगेश मुळे, योगेंद्र मुळे यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे, कारण ते आपल्याच फील्डमध्ये आहे, आपल्याच म्हणजे आमची सर्व टीम एकत्र काम करते. तर ह्या गाण्यामध्ये नसेल पण आम्ही दुसऱ्या गाण्यामधून आम्ही एकत्र काम करतो. तर वैभव भोपे आणि नॉडी रसाळ हे म्हणजे त्यांची ओळख मला परवाच झाली. नॉडीने सांगितलं की हे शाळेचे मित्र होते. नॉडीकडून मला असं कळलंय की वैभवसाठी नवीन सॉन्ग मध्ये त्याला चान्स भेटणार आहे. खूप खूप धन्यवाद नॉडी दादा आणि साधन भोई आणि त्यांचे आम्हाला म्हणजे आमच्या सॉन्गच्या इव्हेंटला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच आपण पुढे काम करत राहू आणि आपल्या पब्लिकला काहीतरी वेगवेगळ्या देण्याचा प्रयत्न करू, ज्यांना जेवढं त्यांचा मनोरंजन होईल असं काहीतरी करत राहू. धन्यवाद. भक्तीने करा पुढे आमचे प्रोड्युसर निखिल चौधरी यांना एक फोटो पाहिजे.
हां हा एक नंबर हा मला Thank you.